हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच असेल की ब्लाऊजच्या फॅब्रिक लटकनची ट्रेंड सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे। म्हणूनच मी आज तुमच्यासाठी लेटेस्ट असे फॅब्रिक लटकन डिझाईन्स इमेजेस या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे। या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सुंदर असे लटकन डिझाईन्स पाहायला मिळतील। जर या व्हिडिओमधील डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या फॅशन डिझायनरला दाखवून अशा प्रकारचे लटकन्स बनवून घेऊ शकता। त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मैत्रिणींनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका, तसेच आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करायला विसरू नका।